नमस्कार. आज 2 ऑक्टोबर गांधी जयंती आणि या दिवशी शाळेला सुट्टी देण्याऐवजी आम्ही नेहमी असं प्रेफर करतो की मुलांना काहीतरी शिकता आलं पाहिजे. शेवटी मोठ्यांच्या जीवनचरित्रातनं मुलं स्वतःचं चरित्र घडवत असतात आणि आज 2 ऑक्टोबरला नुसतं घरीच असण्यापेक्षा मुलांनी जर नातेजींनी दिलेला एक सन्मान स्वच्छ देणारा संदेश दिलेला होता, तर हा जर त्यांनी आत्मसात केला तर मला वाटतं जास्त चांगलं होईल. 2014 आम्ही 2 ऑक्टोबरला शाळेला सुट्टी देणं बंद केलेलं आहे आणि या दिवशी कुठे ना कुठे जाऊन आम्ही ते स्वच्छतेचं कॅम्पेनिंग जे आहे, स्वच्छता मोहीम जी आहे ती राबवत असतो. मुलांचा सहभाग त्याच्यामध्ये असतो. मुलांना सुद्धा काहीतरी सोशल वर्क त्यांच्या हातून घडतं आणि हे नक्कीच संस्कार देण्याचा प्रयत्न स्ट्रॉबेरी पूर्ण वर्षभर करत असते. तर आपल्या सगळ्यांना आज गांधी जयंतीच्या मी खूप मनापासून शुभेच्छा देते आणि त्याबरोबर एक संदेश देऊ इच्छिते की आपण पण आपला परिसर स्वच्छ ठेवा. जर आपण आपला परिसर स्वच्छ ठेवला तर नक्की आपण इतरांच्या आरोग्यासाठी एक महत्त्वाची भूमिका निभावत असतो. इतरांचं आरोग्य जर आपण सुरक्षित ठेवू शकलो तर नक्कीच आपल्याला सुद्धा उदंड आयुष्य लाभल्याशिवाय राहणारी ते परमेश्वराची कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होते. मला असं वाटतं की प्रत्येकाने गांधी जयंती असते किंवा इतर कोणताही दिवस असेल आपलं परिसर स्वच्छ ठेवावा आणि ही मोठी मास सुरू झालेली आहे आणि नक्कीच येणाऱ्या दिवसात सुद्धा अशाच वेगवेगळ्या ठिकाणी ही स्वच्छता आम्ही राबवण्याचा प्रयत्न करेल. पुढे So today we are at the Sangamner bus stand for cleanliness foundation for cleaning our city. We are doing this campaign to keep our surroundings clean and so that we will all stay. Today on the occasion of International Non-Violence Day and as part of Swachh Bharat Abhiyan, our students from Strawberry English Medium School they took part actively in a cleanliness drive. I'm very much thankful to the local administration for giving us this opportunity. Especially I'm thankful to the medical team of Boulevard Medical who have actually supported us by providing the necessary aid to us. And at the same time, I want to thank the entire teaching staff and all our students who started understanding the fact that when we start cleaning our own campus, when we start cleaning our own society, then the day is not far when the entire country will become clean. This is a wonderful initiative by Government of India, and as an important citizen of our country, it is very much important for us to tell our students what is true, noble and just. We want that it should not be only one day activity on the 2nd of October, it should be a regular activity and start from for each and everyone. So let us join hands together and let us help us in making this Strawberry initiative of Clean Sangamner, Green Sangamner a grand success. Thank you, sir.